ओ वहिनी दादा आहे काय? अरे हा थोडं ना तुझ्याकडे काम आहे मला. काय रे? अरे ऐक ना, मला ना जरा 2000 रुपयांची लय गरज आहे रे, जरा दे ना. 2000ची? बघ माझे 2 दिवसांनी ना हप्ते आहेत, तेव्हा मला दे, त्याच्या आधी दे मला. अरे 2 दिवसांनी कशाला, उद्याच देतो तुला परत. धन्यवाद. विनू विनू हा बोल ना. अरे ते पैसे घेतलेस ते कधी देणार आहेस? अरे काय सांगू तुला यार, किती प्रॉब्लेम चालू आहेत यार. तू काय पैसे करतो? मी काय कुठे पळून जाणार आहे काय? इकडेच आहे. काय पैसे लावलंय नुसतं, देतो हे. ए विनू, अरे 10 दिवस झाले रे, पैसे. अरे काय सारखं पैसे करतोय रे? मी काय पळून जातोय का? देतो ना. 2 बियर दे ना. अरे भाई ऐक ना, 4 बडवायझर मॅग्नम दे ना. आयला तुला माझे पैसे द्यायला होत नाहीत आणि इथं बडवायझर पितोयस तू? आयला मी एलपी वर आलोय. कोण तू? कसले पैसे? ए भाई बियर आण लवकर चल. याला कोण पण येऊन पैसे मागते. अरे मला नाही ओळखला. अरे पैसे